आखतवाडे तालुका पाचोरा येथील मजूर कुटुंब यांनी पाचोरा ग्रामीण रुग्णालय येथे प्रसूतीसाठी त्यांच्या पत्नीला आणले असता त्यांच्या पत्नीच्या प्रसूतीआधी त्यांच्याकडून पैशाची मागणी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे। त्या कुटुंबाने तेथील कर्मचाऱ्यांना विनंती केली की माझ्याकडे आता पैसे नाहीत, तर तेथील कर्मचाऱ्यांनी त्यामुळेच प्रसूती करण्यासाठी टाळाटाळ केली। त्यानंतर त्या महिलेच्या पतीकडून 200 रुपयाची जबरदस्तीने मागणी केली गेली आणि त्यांनी पैसे दिल्यानंतर त्या महिलेची प्रसूती करण्यात आली। प्रसूती झाल्यानंतर त्या इसमाकडे परत पैशांची मागणी करण्यात आली। प्रत्यक्ष आमचे प्रतिनिधी घटनास्थळी गेले असता हा धक्कादायक प्रकार समोर आला। दरम्यान एका सिजर झालेल्या महिलेच्या कुटुंबियांकडून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पैशांची मागणी केल्याचे समजले। प्रसूती झालेल्या महिलांना शासनाकडून ग्रामीण रुग्णालयात जे जेवण दिले जाते तेही त्यांना आजपर्यंत दिले गेले नाही। ही धक्कादायक बाब असून वरिष्ठांनी लक्ष देणे गरजेचे आहे। ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर विजय पाटील हे सुद्धा आढळून आले नाहीत। वरिष्ठांनी याची दखल घेऊन संबंधित कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे व जनतेकडून होणारी लूट थांबवावी अशी मागणी होत आहे। CNI महाराष्ट्रासाठी दीपक गडरी, पाचोरा। अमोल पितांबर कोळी, राहणार आखतवाडे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव। रुग्णालयातून नगरदेवडा येथून माझी मेसेजला पाचोरा येथे पाठवण्यात आलं, पण तिथं पैसे मागत होते, पेशंटला हात लावत नाही होते। माझ्यापाशी लॉकडाऊन असल्यावर पैसे 1 रुपये होते, तरी मी त्यांना 200 रुपये दिले, तरी ते जास्त मागत होते। त्या कारणामुळे ते आता नॉर्मल झाले असं सांगून ते सलाई औषध गोळ्याचा उपचार लवकर करत नाही आहे, तर ते आता सुट्टीचे कारण देऊन ते सोडण्यासाठी पैसे मागणी करत आहे। ग्रामीण रुग्णालय पाचोरा तालुका। 600 रुपये अलग से लिए हाँ। मतलब 2500 और 600 टोटल 3100 रुपये लिए तुम्हारे पास। 3100 रुपये लिए उनसे और पेशेंट को भी कुछ नहीं दिया अभी तक के। कुछ नहीं, खाना आया नहीं आया खाना। क्या नाम है तुम्हारा? अफसाना सैयद। और कितने दिन से तुम यहाँ आए? हम 3 दिन हो गए। गाँव वाड़ी बनोटी। तो डिलीवरी के लिए तुम आए थे? लड़की है तुम्हारी? नहीं, बहू है बहू। हाँ, तो क्या क्या तुम्हारा बोलना था? पैसे मांगे गए तुम्हारे पास? हाँ, मांगे उन्होंने। हाँ, कितने पैसे मांगे गए? बोलो ना, उन्होंने बोलना 600 रुपये। और खाना आया तुम्हारा? अभी तक यहाँ खाना आया नहीं। कितने दिन से आ रहे तुम? 3 दिन हो गए। खाना आया नहीं अभी तक?